सकाळी सकाळी हळूच येणारी थंडगार वाऱ्याची झुळूक आणि सोबतीला मस्त चुलीवरचे गरमागरम पोहे आणि सोबत छान भक्कड असा चहा। चला पाहूयात कसे बनवायचे कांदे पोहे। मस्तपैकी तेल टाकलंय, कढई मस्त चुलीवरती तापवली। तेल तापलं की लगेच शेंगदाणे टाकायचे आणि मस्त शेंगदाणे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे। शेंगदाणे नसतील तर पोह्यांना काही मजा येत नाही। चुलीवरचे हे कांदा पोहे मस्तच लागतात आणि सोबतीला भक्कड असा चहा। पाहू शकता सगळे शेंगदाणे तळून झालेत आणि मी एका ताटात काढून घेतलेत। आता त्याच तेलामध्ये थोडं तेल कमी करून जिरे मोहरी तडतडू द्यायची। छान तडतडली की लगेचच त्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे। मग काय कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची। मस्त हिरवागार कढीपत्ता आहे, बारीक चिरलेली मिरची यामध्ये घालायची आणि मिरची छान आपल्याला परतून घ्यायची, म्हणजे मिरचीचा कच्चेपणा निघून जातो। आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे। कांदे पोहे म्हटलं की कांदा हा जास्तच पाहिजे, म्हणजे छान लागतात पोहे। आता मस्तपैकी कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे बरं का। कांदा छान लालसर होईपर्यंत परतला की मग लगेचच त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मी अर्धा चमचा इतकी हळद यामध्ये घालते। छान घरची हळद आहे त्यामुळे हळदीचाही एक मस्तच वास यायला चालू झाला। यामध्ये मी चमचाभर एवढी साखरही घालून घेतली आणि मस्त परतून घ्यायचे। साखरेने पोह्यांना एक वेगळीच टेस्ट येते। तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातली तरीही चालेल। त्यानंतर भिजवून घेतलेले पोहे मी यामध्ये घालते। पोहे छान धुवून घ्यायचे आणि मग तसेच भिजत ठेवायचे, म्हणजे छान भिजतात आणि गिचकेही होत नाहीत। एखाद्या चाळणीमध्ये ठेवले तर अतिउत्तम। आता छान पोहे आपल्याला परतून घ्यायचे। सुरुवातीला वाटेल की हळद कमी पडली की काय, पण घाबरून जाऊ नका, मस्त परतत राहा। एक 5 मिनिट छान परतून झालं की मग यामध्ये आपल्याला आपण जे सुरुवातीला तळून घेतलेले शेंगदाणे होते ते टाकायचे। मग बारीक चिरलेली हिरवीगार अशी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा पोहे परतून घ्यायचे। झाकण ठेवून शिजवायची तशी तर काहीच गरज नाही, पण तुम्हाला वाटलं तर 1-2 मिनिटाची वाफ नक्की काढून घ्या। आता मस्तपैकी आपले हे पोहे शिजून तयार आहेत। छान असे पोहे बनलेलेच आहेत। वरतून मस्तपैकी मी यावरती हिरवीगार अशी कोथिंबीर टाकली आहे। तुम्ही छान असा ओल्या नारळाचा किसही टाकू शकता, त्याने पोह्यांना एक वेगळीच टेस्ट येते आणि अगदी अप्रतिम असे पोहे होतात। तुम्ही पाहू शकता किती मोकळे ढाकळे असे हे पोहे बनलेले आहेत। चुलीवरती बनलेल्या या पोह्यांची टेस्ट इतकी मस्त झाली। तुम्हाला जर चुलीवरती बनवता येणं शक्य नसेल तर असेच पोहे गॅसवरती नक्की बनवा। आता त्याच चुलीवरती पातेले ठेवलंय, त्याच्यामध्ये पाणी टाकलं। पाण्यानंतर लगेचच त्यामध्ये मी साखर, त्यानंतर चहा पावडर टाकली आणि छान असं खलबत्त्यात कुटून घ्यायच्यात आपल्याला 2-3 वेलच्या आणि 1-2 इंच इतकं आलं। मस्त असं कुटून घ्यायचंय आणि आलं आणि वेलचीची टेस्ट अशी काही उतरते की नाही चहात, की चहा पिला की एकदम फ्रेश वाटतं। आता ही वेलची आणि आल्याची पूड मी आपल्या या चहामध्ये टाकते। छान ठेचून घेतलं म्हणजे ह्याचा वास आणि स्वाद इतका छान येतो की काय सांगू। आता मस्तपैकी आपला चहा उकळते, पळीनं सगळं काही मिक्स करून घ्यायचं। फूल मोठी झाली आणि पातेलं कमी, त्यामुळे डुबू हलतंय बरं का, तेवढं सांभाळून घ्या। प्रत्येक वेळी हलवताना त्यामुळे पकडावं लागतं। पाहू शकताय अगदी 3-4 मिनिटात चहाला छान उकळी आली आहे। आता त्यामध्ये मी दूधही टाकलंय आणि मस्तपैकी ज्या पद्धतीनं अमृततुल्य दुधावरती चहा हलवतात त्या पद्धतीनं चहा हलवते। अगदी थोडासा सांडलाय तेही समजून घ्या। आता चुलीवरती कधीतरीच बनतं, पण त्याची टेस्ट अप्रतिम असते, त्यामुळं ती कसरत करायची मलाही खूप आवडेल। आता मस्त चहा तयार आहे। तुम्ही चहा प्या आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा।